सावंतवाडीतील सुप्रसिद्ध उद्योजक चेतन नेवगी आईस्क्रीम लव्हर्ससाठी बाळकृष्ण नॅचरल आईस्क्रीम पार्लर घेऊन आले। चिटणीस नाका इथं हे पार्लर सुरू करण्यात आलं असून 25 जानेवारीला गणेश जयंतीच्या शुभमुहूर्तावर या नव्या दालनाचा शुभारंभ करण्यात आला। आईस्क्रीम म्हणजे बाळकृष्ण कोल्ड ड्रिंक आणि बाळकृष्ण कोल्ड ड्रिंक म्हणजे आईस्क्रीम। सावंतवाडी शहरात येणाऱ्या पर्यटकांसह शहरातील नागरिकांसाठी हे ठरलेलं समीकरण। ऊन वारा पाऊस काहीही असलं तरी बाळकृष्ण कोल्ड ड्रिंक मधील कॉकटेल आईस्क्रीम मिल्कशेकसह अन्य पदार्थांची चव चाखल्याशिवाय सावंतवाडीच्या तळ्याकाठी येणारे पर्यटक आणि सावंतवाडीकर सहसा जात नाहीत। बाळकृष्णच्या मँगो व्हॅनिला पिस्ता आणि चॉकलेटसह अन्य फ्लेवरला तर तोडच नाही। विशेष म्हणजे हे आईस्क्रीम बाळकृष्ण कोल्ड ड्रिंकच्या माझगाव येथील आईस्क्रीम फॅक्टरीत बनवलं जातं। सुसज्ज असा कोल्ड रूम मशिनरी फॅक्टरी असणाऱ्या बाळकृष्ण कोल्ड ड्रिंक्सनं आईस्क्रीम जगतात जिल्ह्यात आपला ब्रँड तयार केलाय। 1965 सालापासून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिलं कोल्ड ड्रिंक हाऊस सावंतवाडीत बाळकृष्णच्या माध्यमातून कार्यरत आहे। आईस्क्रीम लव्हर्सना विविध फ्लेवर्स मधलं मनपसंत आणि चविष्ट आईस्क्रीम खाऊ घालताय। याच सोबत आता बाळकृष्ण कोल्ड ड्रिंकच्या माध्यमातून बाळकृष्ण नॅचरल आईस्क्रीम पार्लर आईस्क्रीम लव्हर्ससाठी घेऊन आले। चेतन नेवगी आणि सौ माया नेवगी यांच्या माध्यमातून चिटणीस नाका इथं हे पार्लर सुरू करण्यात आलंय। 25 जानेवारीला गणेश जयंतीच्या शुभ मुहूर्तावर नव्या दालनाचं उद्घाटन करण्यात आलं। या नव्या पार्लर मध्ये चिकू गुलकंद रोस्टेड आल्मंड सीताफळ ओरिओ आदी फ्लेवरच्या आईस्क्रीमची चव चाखता येणार आहे। कोणत्याही प्रकारची इन्सेन्स न वापरता साखर दूध आणि फळांच्या माध्यमातून हे फ्लेवर तयार करण्यात आलेत। बाळकृष्ण कोल्ड ड्रिंकच्या माझगाव येथील फॅक्टरीत हे आईस्क्रीम तयार केलं जाणार असून आईस्क्रीमचा ब्रँड बाळकृष्णच हे नॅचरल आईस्क्रीम लव्हर्सच्या पसंतीस उतरणार यात शंका नाही। बुधवारी या पार्लरचा शुभारंभ झाला असून यावेळी उपस्थित राहून नॅचरल आईस्क्रीम पार्लर मधील आईस्क्रीमच्या नवनवीन व्हरायटीची चव चाखावी असं आवाहन चेतन नेवगी आणि समस्त नेवगी कुटुंबियांच्या वतीनं करण्यात आलं। यावेळी चेतन नेवगी सौ माया नेवगी नेहल नेवगी शुभन नेवगी सुप्रिया नेवगी प्रसाद पावसकर रमेश भिसे संध्या भिंगारडे श्रुती भिंगारडे बाळू कशाळीकर आदी उपस्थित होते। माझ्या सासऱ्यांची बऱ्याच वर्षापासूनची इच्छा होती की बाळकृष्ण कोल्ड ड्रिंकचं स्वतःचं असं काहीतरी असावं, वेगळा ब्रँड असावा त्यांचा। ऑलरेडी त्यांचा आहेच ब्रँड पण असावा अजूनही काहीतरी नैसर्गिक त्याच्यासाठी त्यांनी खूप त्यावेळी प्रयत्न केले। त्यांचे आशीर्वाद पण आहेतच मला। पण मधल्या पिरियडमध्ये लॉकडाऊन आलं, त्याच्यानंतर नंतरच्या लॉकडाऊनमध्ये सासऱ्यांचं निधन झालं, त्यामुळे ह्या प्रोजेक्टला माझ्या थोडा 2-3 वर्ष डिले झाला। पण आता उशीर झाला तरी ठीक आहे, वेळेत आम्ही चालू केलंय। आमच्या बाळकृष्ण कोल्ड ड्रिंकमध्ये कॉकटेल लिंबू सरबत फालुदा वगैरे हे आयटम जसे तिथे जास्त लोकप्रिय आहेत, तसेच इथले हे नॅचरल आईस्क्रीमचे जे ज्याप्रमाणे चिकू सीताफळ अंजीर स्ट्रॉबेरी हे जे सगळे फ्लेवर्स आहेत जे नॅचरल पासून बनवलेले नैसर्गिक फळांपासून बनवलेले आहेत, त्यांना पण तेवढंच लोकांनी प्रेम द्यावं अशी माझी इच्छा आहे। दूध आणि साखर यापासून नॅचरल आईस्क्रीम जे बनवलं जातं ते फक्त आम्ही विकतो। बाकी इथे म्हणजे स्टेबिलायझर वगैरे असं असलेलं कोणतंही हे नाही, दुसरे इन्ग्रेडियंट्स कोणतेही नाही। बाळकृष्ण आईस्क्रीमवर सर्व लोकांनी आजपर्यंत खूप प्रेम केलंय, तेच प्रेम पुढे मला पण या ब्रांचला पण आमच्या मिळावं। शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी नेवगी यांच्या नव्या आईस्क्रीम पार्लरला भेट देत शुभेच्छा दिल्या। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।